विश्वसनीय बातम्यांसाठी पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री आणि प्रत्येक बातम्यांचं अपडेट मिळवण्यासाठी आजच न्यूज 24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय न्यूज 24 सह्याद्री. आता पाहूयात एक व्हायरल रिपोर्ट. सोशल मीडिया ही व्हायरल व्हिडिओंची खाण आहे. सोन्याच्या खाणीतून जसं सोनं बाहेर येतं, त्याचप्रमाणे सोशल मीडियाच्या खाणीतून मोठ्या प्रमाणात व्हायरल होणारे व्हिडिओ देखील समोर येत असतात. काही व्हिडिओ इतके मजेशीर असतात की ते पाहून लोक हसतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्हीही हसल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ आहे एका बकरीचा, जी सरकारी कार्यालयाला लुटून पळून जाते. ही बकरी चक्क सरकारी फाईल्स तोंडात धरून पळत आहे. हा व्हिडिओ उत्तर प्रदेशातील कानपूरचा असल्याची माहिती आहे, जो एका सरकारी कार्यालयाचा आहे. खरं तर प्रकरण असं आहे की सरकारी कार्यालयात एक बकरी घुसली आहे आणि तिथून फाईल उचलून तोंडात दाबून धरून ती पळाली आहे. या बकरीने नेमकं काय केलंय हे या व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहू शकता. तेवढ्यात कार्यालयातील एक कर्मचारी ती फाईल घेण्यासाठी धावत येतो, मात्र त्याला पाहताच शेळी धूम ठोकून पळून जातीये. हा कर्मचारी त्या बकरीच्या मागे लांबपर्यंत धावतो, पण शेळी मात्र काही फाईल देण्याचं नाव घेत नाही. जणू बऱ्याच वर्षानंतर शेळीला अशी एखादी वस्तू सापडली आहे ज्याची तिला खूप गरज होती आणि ती गोष्ट ती कोणालाही देऊ इच्छित नाही. अवघ्या 22 सेकंदाचा हा व्हिडिओ आतापर्यंत 50,000 अधिक वेळा पाहिला गेला आहे, तर 4,000 अधिक लोकांनी या व्हिडिओला लाईक केला आहे. राजीव निगम या ट्विटर आयडी वरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे आणि यात त्यांनी लिहिलं आहे की कानपूर पण भन्नाट आहे रे भाऊ, कागद चघळत सरकारी कार्यालयातून एक बकरी पळत आहे आणि कर्मचारी तिचा पाठलाग करत आहे, असं कॅप्शन त्यांनी या व्हिडिओला दिला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या मजेशीर कमेंट्स दिले आहेत. मात्र हा व्हिडिओ पाहिल्यावर आपल्याला जसं हसायला येतं, तसेच दुसरीकडे सरकारी कर्मचाऱ्यांच्या कामाचा गलथानपणा देखील आपल्या समोर येतो. कदाचित अशाच कारणांमुळे सरकारला कोणत्याही प्रकरणाचा डाटा मिळत नसावा. आणि आता या व्हायरल रिपोर्ट मध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र पाहत राहा न्यूज 24 सह्याद्री.